हॅलो, नमस्ते सर्वांना. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपली रेसिपी आहे आजची भेंडी बनवणार आहोत आपण. तर मी ते भेंडी असं कट करून घेतलेली आणि लसूण टाकून घेतलेलं आहे. त्याच्यात आपण हळद पण टाकून घेतली आहे. भेंडी टाकून आपण हिरवी मिरची आणि लसूण आणि शेंगदाणे मी इथं असे बारीक करून घेतलेले आहे, थोडे जाडसर. त्यासाठी मी एक इथे लिंबू पण कट करून घेतलेला आहे. लिंबू छान लागते त्याच्यात. छान आधी असं परतून द्यायची आणि नंतरच मग ते मिरची टाकून द्यायची, शेंगदाणे आणि मिरची. चवीपुरतं आपण मीठ टाकून घ्यायचं. या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून पहा. खूपच छान होती या पद्धतीने केल्यावर. व तुम्ही कसे करतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व कोणी चॅनलला नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. मी वाटण पण टाकून घेतलं आहे याच्यात आता. अशी चिकट होत नाही अजिबात. लिंबू पण टाकून घेतला आहे मी याच्यात आता. चायवाला 1 hand 2 hand 3 hand start. आता याला शिजवून द्यायची. कोथिंबीर पण टाकून घेतली याच्यात आता. आणि आपली भाजी झाली आहे आता. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत बाय बाय. आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय सर्वांना. व कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.